गणपती बाप्पा आपल्या घरी आले आहेत आणि आज आपण आपले मस्तपैकी गणपती बाप्पासाठी त्यांच्या आवडीचे असे उकडीचे मोदक आपण आज बनवणार आहोत। तर आज मी मस्तपैकी गणपती बाप्पासाठी नैवेद्य बनवलेला आहे। उकडीचे हे मोदक बनवलेले आहेत, खूप छान असे सॉफ्ट सुंदर असे खमंग असे टेस्टी उकडीचे मोदक तयार केलेले आहेत। तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, रेसिपी पूर्ण बघा। नरम सॉफ्ट असे मस्तपैकी तुपातले उकडीचे मोदक बनवलेले आहेत। तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य आणि बनवायची कृती। आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा। तर इकडे बघू शकता मी इथे काय काय वापरलेलं आहे। तर आपण इकडे उकडीचे मोदक बनवणार आहोत। तर त्यासाठी बघा काय काय बनवायचं घ्यायचं बघा। हे गूळ घेतलेला आहे, हा गूळ मी ना किसून घेतलेला आहे। तर ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढा लागेल तेवढा आपण हे 250 ग्राम गूळ मी किसून घेतलेला आहे, म्हणजे थोडासा कमी आहे, 200 ग्राम असेल। त्याच्यामध्ये जेवढं लागेल तेवढं घ्यायचं आहे। थोडीशी विलायची पूड घेतलेली आहे। त्यानंतर बघा इथे आपल्याला साजूक गाईचं तूप घेतलेलं आहे मी। आणि त्यानंतर इकडे मनुके घेतलेत, हे बघा मनुके घेतलेले आहेत। मोदकामध्ये ना मनुके खूप चांगले लागतात, तुम्ही आवडीचे तुम्ही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता। त्यानंतर इकडे बघा थोडंसं दूध घेतलं आहे, अर्धा 1 कपच्या अंदाजे दूध घेतलेलं आहे। त्यानंतर हे तांदळाचं पीठ घेतलं आहे बघा। आपलं उकडीचे मोदक बनवायसाठी स्पेशल तांदळाचं पीठ भेटतं बघा मार्केटमध्ये, तर ते घेऊन आलेले आहे। आणि त्यानंतर हे आपलं ओलं खोबरं मस्त बारीक असं मिक्सरमध्ये असं किसून घेतलं आहे। तुम्ही हवं ते इथं सुकं खोबरं भेटतं बघा रेडीमेड, ते सुद्धा वापरू शकता, पण ओलं खोबरं वापरलं ना चांगले मोदक बनतात खाण्यामध्ये। तर चला आपण बनवूया। त्यासाठी आपण पहिली प्रोसेस ही करायची की एका पॅनमध्ये किंवा मोठा टोप वगैरे घ्यायचा, त्याच्यामध्ये 1 अर्धा चमचा सर्वप्रथम तूप आणि मग त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे दूध। आता इथं मी अर्धा 1 ग्लास दूध पाणी टाकून घेतले। त्यानंतर विलायची पावडर टाकून घेतलेली आहे। आणि त्यानंतर आता अर्धा ग्लास किंवा 1 कपच्या अंदाजाने मी इथं पाणी टाकलेलं आहे, कारण की आपल्याला जे तांदळाचं पीठ याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, त्यामुळे हे तूप दूध आणि जे इलायची पावडर वगैरे टाकलं नाही त्याच्यामुळं ना काय होईल ना, एकदम मस्त असे आपल्या मोदकाला एक चांगला फ्लेवर भेटतो आणि मस्त टेस्ट वाढते मोदकाची। तर आता हे बघा थोडंसं गरम झालं, वाफा निघल्या की नॉर्मल गॅस करून हे तांदळाचं पीठ टाकायचं आहे। आता मला ना भरपूर मोदक बनवायचे आहेत, कारण मला ना आमच्या म्हणजे सोसायटीमध्ये ना गणपती बसतो मंडळामध्ये, तर तिकडे आज मला मोदक घेऊन जायचे, त्यामुळे मला जास्त मोदक बनवायचे आहेत आणि घरीसुद्धा मला खाण्यासाठी ठेवायचे आहेत। तर त्यामुळे मी जास्त बॅटर केलेलं आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त बॅटर इथे वापरू शकता। आता हे झाकण ठेवायचं आणि गरम वाफेमध्ये गॅस बंद करायचं, गरम वाफेमध्ये मस्त याला स्टीम भेटेल आणि छान नरम सॉफ्ट पीठ आपलं होऊन जाईल। तोपर्यंत आपण बनवायचं आहे आता मोदकासाठी स्पेशल सारण। तर सर्वप्रथम आपण इथं मस्त शुद्ध गाईचं तूप वापरायचं आहे, छान खमंग। तर इथं मी 2 चमचे तूप वापरते, कारण आपण पिठामध्ये तांदळाच्या पिठामध्ये सुद्धा आपण तूप वापरलं आहे थोडं, ते मग इथे 2-2.5 चमचे तूप वापरा, कारण तुपाचा खूप छान फ्लेवर येतो बघा मोदकामध्ये। तर आज मस्त असे छान असे उकडीचे मोदक दाखवते तुम्हाला मी। मोदक म्हणजे ना मोदकाचे प्रकार ना सांगन तेवढे कमी आहेत, इतके प्रकारचे मोदक तयार होतात ना, खव्याचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मोदक तयार होतात। तर इकडे बघू शकता हे आता आपण जो किसलेला नारळ घेतला ना, ओला नारळ, तो आपण इथे आता ह्या तुपामध्ये सर्वप्रथम मिक्स करायचं आहे। आणि याच्यामध्ये लगेचच आपल्याला इथे आपला जो गूळ घेतला आपण किसून तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे। तर सर्वप्रथम काय असतं माहिती आहे का, गूळ आपला असं चिकट असतो बघा, हे बघा असं चिकटपणा असतो त्याच्यामध्ये, पण जशी जशी वाफ भेटते ना, स्टीम भेटते ना या गुळाला, त्याच्यामुळे हे वितळून जातं, कारण की हे एक आपलं साखरेचाच प्रकार आहे, फक्त हे गूळ आहे। तर हे जसं जसं वाफ भेटेल, जसं जसं स्टीम भेटेल ना, हे गूळ आहे ना हे मस्त असं मॅश होईल, वितळून जाईल आतल्या आत, खोबऱ्यामध्ये पूर्ण एकजीव होऊन जाईल। म्हणून सुरुवातीला हे असे थोडेसे गोळे गोळे वाटले तरीसुद्धा बघा हळूहळू थोडा वेळ झाला, 5 मिनटं झालं की स्वतःहून हे जो गूळ आहे ना तो मॅश होतो, म्हणजे असा नरम सॉफ्ट पडला जातो, चारी बाजूनी पसरून जातो, म्हणजे कशी वाफ भेटते ना वाफेवर, मग ते वितळला जातो हळूहळू असा तो गूळ। आणि मग छान असं बॅटर आपलं तयार होतं। आणि गुळाचे मोदक खूप छान लागतात, तुम्ही हवं तर साखरसुद्धा, पिठी साखर किंवा नॉर्मल साखर इथं वापरू शकता। इथे थोडं इलायची पावडर टाकलेली आहे मी मस्तपैकी, आणि हे मनुके टाकलेले आहेत, किशमिश टाकलेले आहे। इकडे तुम्ही ह्या स्टेजवर तुमच्या आवडीनुसार मस्तपैकी तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता। मला मनुके आवडतात स्पेशली मोदकामध्ये, शिरामध्ये, म्हणून मी काजू बदाम नाही जास्त वापरत, मनुकेच वापरते। तर तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स इथं टाका।
आणि छान आपला हा बॅटर झालेला आहे बघा तयार. मस्त सारण तयार झालं. खूप खमंग टेस्टी असं आपलं हे ओल्या खोबऱ्याचं सारण तयार झालं आहे मोदकासाठी. आणि एका मस्त मोठ्या टोपामध्ये मी चाळणी ठेवली आणि गरम पाणी ठेवलं आहे तापत. तोपर्यंत आपण आपल्या आता मोदकं तयार करायची. इकडे बघू शकता किती नरम हे थोडंसं मी मळून घेतलं आहे. आता मळता वेळेस तुम्हाला मी नाही दाखवलं कारण खूप मोठा व्हिडिओ झाला असता तो. त्यामुळे छान असं नरम असं थोडंसं सुकं तांदळाचं पीठ लावून मस्त हा मॅश होतो आणि याचा चांगला असा डो तयार होतो. आता मला भरपूर बनवायचे म्हणून हे पीठ भरपूर दिसते तुम्हाला, पण याच्यात जेवढे होतील तेवढे करायचे आणि बाकीचं वाटलं तर ठेवू शकतो. आता हे आपल्याला हे साचा भेटतो बघा मोदक बनवायचं हे साचा भेटते ते घेऊन आले मी. पहिल्यांदा हा साचा वापरते, नाही तर मी नेहमी हातानेच बनवते. तर मला चला बघूया आपण साच्यामध्ये करून, कारण मी हाताने सुद्धा करते व्यवस्थित चांगले. मी कधी साचा नाही वापरला, पण आता निघले नवीन प्रकार आता साच्याचं, तर वापरून बघायचं. त्याच्यामध्ये आतून मी चारी बाजूने तूप लावून घेतलं आहे आणि छोटीशी लाटी घ्यायची आहे. म्हणजे जाडसर पातळ हे असं थोडंसं जाडसर असलं तरी काही हरकत नाही, कारण काय आतमध्ये आपल्याला मस्त त्याला पसरवायचंच आहे. आणि हे बघा हे असं थोडीशी गोल गोल अशी गोळी करायची अशी मस्त याच्यामध्ये आतमध्ये टाकून. हे मोठं म्हणजे साचा भेटला आहे मोठ्या आकाराचा, लहान मोठ्या आकाराचा भेटतो बघा. आता एवढाच आकार होता म्हणजे जिकडून मी आणला आहे तिकडे, त्यामुळं मला नाईलाजाने हा मोठा आकारच घेणं गरजेचं पडलं. हळूहळू असं थोडंसं बोटाच्या सहाऱ्याने असं मॅश याला चारी बाजूने असं पसरून घ्यायचं साच्यामध्ये. आणि हा वरचा जो भाग आहे ना हा मुद्दाम असा वर ठेवायचा, जेणेकरून पॅक करता वेळेस आपल्याला सोपं जाईल आणि आपली स्टफिंग जी आहे ती बाहेर निघणार नाही. आता हळूहळू थोडंसं घ्यायचं, काय जास्त सारण घ्यायचं नाही आहे, कारण आपले हे हाताचे मोदक नाही, हे सारणचे मोदक आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये बसेल तितकंच टाकायला लागतं आपल्याला. ते असं हळू दाब देऊन हलक्या हाताने याला मस्त असं छान असं पॅक करून घ्यायचं आहे बघा. थोडंसं वर आपण थोडेसे पीठ ठेवल्यामुळं मस्त हे पॅक झालं आहे. आणि हे उरलेलं पण तुम्ही काढू शकता, म्हणजे जास्त वाटलं ते काढू पण शकता तुम्ही आणि पॅक करू शकता. पण हे व्यवस्थित झालं आहे, हे काही मस्त एवढे जास्त नाही झालं आहे. त्याला मी व्यवस्थित पॅक करून घेते आणि मस्त तुम्हाला मोदक काढून दाखवते बघा. पहिल्यांदा ट्राय करते मी हा साचा. छान तयार झालेला आहे, मस्त परफेक्ट शेप बसलेला आहे आणि आवडला खरंच मला. म्हणजे सोपं पद्धत आहे, म्हणजे हातामध्ये पण जमतं, पण ही अगदी सोपी पद्धत आहे. झटकीपट मोदक तयार झाला, मला आवडला. म्हणजे आता नेहमी मी याच्यामध्ये वापर करू शकते. आता पुन्हा एकदा दुसरा तुम्हाला करून दाखवते बघा. ही छोटी जरा लाटी घेतली मी, म्हणजे छोटा गोलाकार केला आहे आणि याला मस्त असं चारी बाजूने तूप लावून थोडंसं पसरून मग याच्यामध्ये थोडीशी स्टफिंग भरायची अशी आणि मग ह्याला पॅक करून छान असा मोदक तयार करायचा. हे बघा आता मी ना सगळे मोदक तयार करते बघा अशा साईजचे. छान झालेला आहे मस्तपैकी. आपल्या गणपती बाप्पासाठी नैवेद्य तयार झालेला आहे. आता हे सर्व करून घेते, कारण व्हिडिओ मोठा होईल पूर्ण दाखवला तर. हे बघा किती भरपूर मोदक तयार झाले, तुम्ही बघू शकता. जे पीठ आपण मळून घेतलं होतं तांदळाचं, त्या पूर्ण पिठामध्ये एवढे मस्त असे मोदक तयार झाले, जे मी गणपतीला नेऊ शकते बाहेर आणि घरातसुद्धा खाऊ शकते. आता हे आपले जी वाफेवर पाणी ठेवलं होतं ना आपण मस्त गरम व्हायला, ते झालं आहे छान गरम. आता एक एक करून मस्त मोदक मी इथे एक एक करून ठेवून घेतलेत आणि मस्त आता याच्यावर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर, कारण आपलं पाणी उकळतं आहे म्हणून मंद आचेवर त्याला वाफ द्यायची, स्टीम द्यायची. 10 मिनटं तरी कमसे कम याला स्टीम द्या. आणि इकडे बघू शकता 10 मिनटानंतर मी चेक केलेला आहे, मंद आचेवर गॅस होता. तर अगदी नरम सॉफ्ट आपले असे हे मोदक तयार झालेत आणि मी प्लेट बाहेर काढून, चाळणी बाहेर काढून मस्त थंड करून हे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तिकडे बघू शकता किती छान आपले हे जे मोदक आहेत ते तयार झालेले आहेत, खमंग टेस्टी सॉफ्ट. आणि मी तुम्हाला थोडीशी गार्निशिंग करून दाखवते. हे बघा असंही मस्त हे केक प्लेट आहे, ह्याच्यावर मस्त तुम्ही सर्व करू शकता. हे मी वापरते असं गार्निशिंगसाठी. आणि हे बघा एक एक आपला मोदक बघा किती छान नरम सॉफ्ट असा खमंग टेस्टी मोदक तयार झाला. तुम्ही हवं तर मैद्याच्या पिठाचे सुद्धा तुम्ही मोदक करू शकता. इकडे बघा मी तांदळाच्या पिठाचे केलेले आहेत उकडीचे मोदक. तर उकडीचे मोदक खूपच चांगले लागतात. इकडे मी तूप लावून घेते, कारण तुपाशिवाय तर मोदकाची मजाच नाही आहे. जोपर्यंत तुपाची धार नसेल ना तर मोदकाला काही टेस्टच येत नाही आहे. तर मी थोडंसं असं तूप लावून घेतलं आहे. तुम्ही हवं त्याच्यामध्ये थोडासा फ्रूट कलर पिवळा रंग लावू शकता गार्निशिंगसाठी. तिकडे बघू शकता किती छान आपले मोदक बघा गणपती बाप्पासाठी तयार झालेले आहेत. आज आपले गणपती बाप्पा खूप खुश होणार आहेत. त्यांच्या आवडीचे मोदक आज मी त्यांना नैवेद्य दाखवणार आहे. तर खूप आनंद होतो जेव्हा आपण गणपती बाप्पासाठी मोदक बनवतो, तेव्हा त्यांच्यामुळे आपल्याला पण खायला भेटतात.
तर छान वाटतात ते मोदक, मस्त झाले. पहिल्यांदा साच्यामध्ये केलेले आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करा गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी अशा प्रकारे उकडीचे मोदक. आवडले असेल तर नक्की एकदा ट्राय करा आणि सगळ्यांनी याचा आस्वाद घ्या, कारण की खूप छान असे नरम सॉफ्ट असे तोंडात टाकता क्षणी विरघळणारे असे मोदक आपले तयार झालेत बघा. नरम सॉफ्ट झालेले आहेत छान. तर बघा आता मी तोडत नाही आहे, कारण मला हे ना नैवेद्य दाखवायचे मंडपामध्ये नेऊन आमच्या बाहेर सोसायटीमध्ये. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडले असेल तर नक्की लाईक करा.